नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण काळे द्राक्षापासून ज्यूस बनवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण द्राक्ष तोडून टाकू। बघा किती छान असे आहेत। आता कसे द्राक्ष विकायला यायला लागले तर आपण हे 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून ठेवले होते आणि बराच वेळ पाण्यामध्येच ठेवले होते। बघा फ्रेश असे आहेत, मस्त बघा किती छान आहेत असे आणि मोठे मोठे आहेत आणि गोड आहेत ते, त्यामुळे थोडीशी कमी साखर टाकायची गोड असल्यामुळे। तर मी 1.5 चमचा साखर घेतलेली आहे। बघा गोडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। तर ह्या चमच्याच्या मापाने 1.5 चमचा घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ एकदम थोडंसं टाकायचे आणि थंड पाणी आपल्याला टाकायचं आहे। तर अर्धा ग्लासला बी थोडंसं कमी थंड पाणी टाकलेलं, एकदम थंड पाणी आहे। आणि हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। आपण ह्याला मिक्सरमध्ये बघा बारीक करून घेतलेलं आहे। आता एक टोप घेतले आणि त्याच्यावर एक गाळण घेतलेले, बारीक असेल एवढी घ्यायची आणि पूर्णपणे गाळून घ्यायचं। बघा आता हे असं जरा थोडंसं जर राहिलं ना तर चमच्यानं हलवायचं आपण। बघा किती मस्त असा कलर आला आणि चवीला एक नंबर लागतो, तुम्ही करून बघा, छान अशी टेस्ट येते। आता हे पूर्ण बघा मी गाळून घेते, असं थोडंसं चमच्यानं असं दाबून ना पूर्ण गाळून घ्यायचा। बघा त्याची नुसती साल राहिलेली आहे, बाकी गर सगळा मिक्सरमध्ये आपण जसं फिरवल तसं बारीक होतं। फक्त थोडंसं असं चमच्यानं दाबून घ्यायचं आणि खाली असं बोटाने किंवा चमच्यानं बघा असं करायला पूर्णपणे निघून जातो। ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण बर्फ टाकून घेऊया। 4 ते 5 तुकडे टाकायचे। आपण थंड पाणी टाकल्यामुळे कमी टाकले तरी चालेल, थोडं तुम्हाला जर थंड पाहिजे असेल तर टाकायचं। आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया। बघा किती छान असा झालेला आहे, मस्त असा झालेला आहे आणि चवीला एकदम छान लागतो। जर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।